फूल आहे. काल आमच्या बाजूच्या जोगडे वहिनी दादरला गेलेल्या. दादर मार्केटवरून हे केळीचं फूल आणलंय त्यांनी, पण आमच्या मालवणी भाषेत त्याला केळीचं बोंड म्हणतात. आपण आज ना याची रेसिपी बनवणार आहोत, पण हे कशा पद्धतीने करायचे ते मी तुम्हाला दाखवते. हे असं काढून घ्यायचं. हे मध्ये कसं काळा सरचं हे असतं ते काढून टाकायचं, नाहीतर ते कडक असतं, कापलं जात नाही. त्याच्यामुळे हे एक पातळ एक असा पडदा असतो तो काढायचा. हा पडदा पातळ तो काढून टाकायचा. त्याच्यानंतर हे असं एक काळसर असं एक जाडसर असतं ते पण काढून टाकायचं आणि अशा प्रकारे हे साफ करायचं. हे अशा प्रकारे असं साफ करून घ्यायचं. मी आता तुम्हाला दाखवणार आहे. असं काढायचं. आपल्याला जोपर्यंत वाटत नाही की ते तोड आहे तोपर्यंत असं काढत राहायचं. आपला सफेद गर दिसला की मग काढायचं बंद करायचं. आता हे सफेद दिसतंय ना तिथपर्यंतच काढायचं. आता हे काढायचं नाही. आता या आतला भाग कवळा आहे. आता हे आपण आहे ना विळीवर चांगलं बारीक चिरून घ्यायचं. आता मी तुम्हाला चिरतात ते पण कसं ते दाखवते. चिरताना ताटात थोडं पाणी ओतायचं. पाण्यात केलं ना की ते काळं पडत नाही, ना तर पाणी नाही टाकलं तर लगेच काळं पडत होते. ही अशी चिरण्याची पद्धत आहे त्याची. असं चिरून घ्यायचं. बारीक
अशा पद्धतीने हे मालवणी केळ्याच्या फुलाची भाजी तयार आहे. अशा प्रकारे ही भाजी आपण चपाती, तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, नाचण्याची भाकरी अशा कुठल्याही पदार्थाबरोबर खाऊ शकतो.